ही संस्था अनेक बेकायदेशीर कृत्य करत आहे। 2 वर्षापूर्वी संस्थेला 50 वर्ष झाली म्हणून 2 लाख रुपये सरकारने दिले होते। त्यात त्यांनी स्क्रॅपला दिलेलं सामान, स्क्रॅपचं सामान आणूनही संस्थेत ठेवलं। त्या 2 लाखांचा आम्हाला वाटतं कधी सगळ्या सभासदांना गैरव्यवहार झालेला आहे आणि त्यांनी आता गेली सतत 4 वर्ष महत्वपूर्ण निर्णय घेतलेले आहे आणि जे असे आम्ही आवाज उठवणारे लोक आहोत त्यांना त्या संस्थेतून हद्दपार करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि आता या जनरल बॉडीमध्ये त्याने तसा निर्णय घेतलाय की आम्हाला हद्दपार करायचं आणि अशा प्रकारच्या आम्हाला त्यांनी नोटीसही पाठवल्या आहेत की तुम्हाला तुमचं सभासदत्व रद्द केलं जाईल। आमचं असं प्रामाणिक मत आहे की जो अल्पमतांची जे संचालक मंडळ आहे ते कोणतीही वार्षिक सभा घेऊ शकत नाही आणि त्यांचा जो ते ठराव पास करतात त्याची अंमलबजावणी होऊ शकत नाही। आमचा आता एवढंच डिमांड आहे की हे जे कमिटी अल्पमतात आलेली आहे त्या कमिटीला कोणताही व्यवहार करण्याचा अधिकार नाही आणि हे रजिस्ट्रार ऑफ प्रॉपर्टी यांनी मान्य केलेलं आहे आणि तसा रिपोर्ट त्यांनी पाठवलेला आहे, पण त्याच्यावर पुढची जी कार्यवाही जी व्हायची होती ती त्याने काहीही केलेली नाही। त्याबद्दल आमची अशी आता मागणी आहे की सहकार निबंधक यांनी हे जे सध्या संचालक मंडळ आहे त्यांना बरखास्त करून तिथे आपला प्रशासक नेमावा आणि प्रशासकाकरवी चांगली निवडणूक लढवून घ्यावी आमच्याकडून आणि सगळ्या सभासदांना विश्वासात घेऊन आणि योग्य प्रकारे संचालक मंडळ निवडून आणावं। आम्ही सोसायटीचो अध्यक्ष कांता गांवकाराक गाठलो। सगळें खंय कायदेशीर चल्लां, सोसायटी प्रॉफिटात चलता आणि हे सगळें कायदेशीर चलना। जे ज्यांच्यांनी मागीर कंप्लेन केल्या त्यांच्यांनी गेल्या 2 वर्सांपासून सेम कंप्लेन करता। इन्क्वायरी जाली आणि ती बोगस कंप्लेन म्हणून सगळें सिद्ध जाल्लेलें आसा आणि हांव 1% म्हणटा ते खोटे करूना। अंदू सोसायटीक 78,000 म्हणटा ते प्रॉफिट जाल्लेले आसा, एक सुद्धा मान्य ना। आणि जर तो मारो सिद्ध जालो तुमकां सांगता हांव 2 दिसां भितर राजीनामा दिता, कळ्ळें तुका? ते प्रूव्ह करून दाखोवचे। तांकां तुमी घेतले काय म्हणटा भितून हॉलान घेतले काय ना? जेंकां अपात्र जाल्या ऑटोमॅटीक जाल्या ते कशे येतले? ते येवंक शकना न्हू। फाटल्या जानेरात हेच सोसायटीत चोरयेचो बोवाळ जाल्लो आणि संचालकांचो पत्तो नाशिल्लो। बोवाळ जाल्या उपरांत 24 वरांनी FIR जाल्लो। लोक संचालकांचेच कर्म म्हूण दुबाव घेताले तेन्ना हेच संचालक मंडळ ते कथीत चोरयेचे अजून मेरेन फुडें कांयच जालें ना। प्रुडंटा खातीर महादेव जोशी।